नमस्कार. तुमच्यासोबत सुद्धा असंच होतं का? बाजारात गेल्यावर एखादी वस्तू मोठ्या हौशेने आपण विकत घेतो, पण घरी आणल्यावर मात्र ती तशीच पडून राहते. माझ्यासोबत सुद्धा असंच झालं. हा कँडी मोल्ड मी गेल्या वर्षी बाजारातून विकत आणला, पण एकदाही काही कँडी बनवली नाही. मुलगा म्हणाला, "मम्मी, उन्हाळा सुरू आहे, यावर्षी तरी कँडी बनव." पहिल्यांदाच कँडी बनवणार होती, म्हणून म्हटलं टँकपासून कँडी बनवून पाहूया. एका पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी, 4 ते 5 चमचे किंवा आवडीनुसार साखर घालायची. 1 टँकचं पॅकेट घालून साखर वितळेपर्यंत छानपैकी ढवळून घ्यायचं. साखर वितळल्यावर हे मिश्रण मोल्डमध्ये ओतून कँडी मोल्ड 8 ते 10 तास किंवा रात्रभर डीप फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा. सकाळी बाहेर काढून एका पातेल्यात पाणी घेऊन कँडी डिमोल्ड करायची. मस्त अप्रतिम अशी ऑरेंज कँडी तयार होते. फक्त 5 रुपयात 6 ऑरेंज कँडी तयार होतात. तुम्ही पण या उन्हाळ्यामध्ये टँकची ऑरेंज कँडी नक्की करून बघा.